मी मँगोचे आप्पे बनवते. त्याच्यासाठी हा रवा घेतलाय 200 ग्राम. हा मँगोचा ज्यूस घेतलाय 1 वाटी. हा मँगोचा ज्यूस आहे, पाणी न टाकता बनवलेला आहे. हे अर्धी वाटी दही घेतलाय. एक अर्धा चमचा सोडा आहे. एक कांदा कापून घेतलाय बारीक चिरून. ही अद्रकची पावडर आहे अर्धा चमचा. ही लसूणची पावडर आहे पाव चमचा आणि अर्धा चमचा जिरं आहे. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. 1 वाटी म्हणजे 1 गाजर किसून घेतलाय बारीक. ही थोडीशी कोथिंबीर घेतली, 3 मिरची कापून घेतले. आता हे सर्व साहित्य आहे ना मिक्स करून दाखवते. आता हे सर्व साहित्य आहे ना असं मिक्स करायचं आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीपुरतं. आणि आपल्याला सोडा आहे ना नंतर टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आहे ना थोडा थोडा करून पाणी टाकायचा, म्हणजे आपल्याला आहे ना घट्ट इडलीच्या पिठासारखं करायचं आहे. मस्त कलर किती छान आलाय मँगोच्या मुळे. आणि त्याच्यामध्ये एकदम डिझाईन दिसते, म्हणजे गाजरची, गाजर, कोथिंबीर, मिरची, कलर छान आलाय. थोडं कसं थोडं पातळ, म्हणजे एकदम पातळ पण नाही, कारण तो रवा आहे ना, रवा नंतर फुगून येतो ना, त्याच्यासाठी थोडं म्हणजे असं घट्टसर असं पातळसर करायचं. आपला तर मस्त तयार झालाय. आता मी झाकून ठेवते 15 मिनिटं आणि 15 मिनिटाच्या नंतर आहे ना तुम्हाला करून दाखवते. 15 मिनिटं झाली आहे, बघूया आपण खोलून. एकदम मस्त छान आलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना सोडा टाकायचा आणि ढवळायचं आणि आपण करायची सुरुवात करायची. सोडा टाकून ठेवायचा नाही, सोडा आपण बनवतानाच टाकायचा. म्हणजे आपण 10-15 मिनिटं झाकून ठेवणार ना, त्याच्यानंतर सोडा टाकायचा, जसं आता मी टाकलं तसा. एकदम मस्त झालाय. गॅस पेटवलाय आणि आप्याचा भांडा पण ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं थोडं तेल टाकते. असं 1-1 चमचे आहे ना त्याच्यामध्ये सोडायचे. आता आप्यामध्ये सर्व भरलाय. आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि तुम्हाला फिरवताना दाखवते. आप्पे आपण भांड्यामध्ये घातले ना की आपण भांडा फिरवत राहायचा गोल, नाहीतर ते मधीच आहेत ना, मधीच भाजतात. सर्व मस्त फिरवून झाले. आता मी परत आहे ना त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे त्याची उलटी बाजू पण भाजायला पाहिजे ना, म्हणून झाकण मारायचं. आप्पे आपले मस्त छान झाले आणि आपल्याला वाटले ना अजून भाजायला पाहिजे, पण हे भाजले आहे कारण मँगो टाकलेला म्हणून तसा कलर आलाय. पण आपल्याला अजून वाटले ना भाजायला पाहिजे तर असे उलटे परत फिरवायचे थोडे. मँगो आप्पे छान झाले, तुम्ही पण बनवा.